Hello friends, Namaskar Vidyarthi Mitranno. Today we are going to see or going to learn the poem Play by Day and Night. म्हणजे रात्रीचा आणि दिवसाचा खेळ किंवा रात्रीच्या वेळेचा खेळ आणि दिवसाचा वेळेचा खेळ. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय हे जे पहिले तीन स्टांज आहेत 1, 2, 3 ते आपल्याला या ठिकाणी जी वेळ आहे ती दिवसाची वेळ आहे. इट इज द डे टाइम अँड हिअर इन द सेकंड पिक्चर वी कॅन सी द मून. आपल्याला या ठिकाणी चंद्र पाहू शकतो आपण या ठिकाणी. अँड दिस इज नाईट टाइम अँड इन बोथ पिक्चर्स चिल्ड्रन आर प्लेइंग हिअर. ओके अँड लेट अस सी व्हॉट दे आर सेईंग. लेट अस फर्स्ट सी प्ले बाय डे म्हणजे दिवसाच्या वेळेचा खेळ. आता पहा काय म्हणता येते. ब्रिंग द होप अँड ब्रिंग द बॉल कम विथ हॅपी फेसेस ऑल. ब्रिंग द होप म्हणजे आनंदाने आरोळ्या देत या अँड ब्रिंग द बॉल येताना चेंडू घेऊन या. कम विथ हॅपी फेसेस ऑल फेस म्हणजे चेहरा आणि आनंदी चेहऱ्याने या म्हणजे सगळेजण आनंदाने या. हे असं ही पोएम केव्हा आहे ही किंवा ही वेळ कोणती आहे. डे टाइम आहे दिवसाची वेळ आहे. आता काय म्हणताय. लेट अस मेक अ मेरी रिंग छानसं रिंगण करूया छानशी रिंग करूया. टॉक अँड लाव्ह अँड डान्स अँड सिंग म्हणजे टॉक म्हणजे बोलूया लाफ म्हणजे हसूया डान्स म्हणजे नाचूया आणि सिंग म्हणजे गाऊया. हे दिवसाच्या वेळी चाललेलं आहे प्ले बाय डे. क्विकली क्विकली पटपट पटपट या कम अवे पटकन या फॉर इट्स अ प्लेझंट डे. हा खूप सुंदर दिवस आहे हा खूप छान दिवस आहे त्यामुळे सगळे या आनंदाने या. चला रिंग बनवूया टॉक म्हणजे बोलूया हसूया नाचूया गाऊया पटपट पटपट सारे या. असं कोण म्हणतंय या कवितेमध्ये ही मुलं म्हणतायत. आता ही झाली प्ले बाय डे. आता प्ले बाय नाईट पाहूया रात्रीचा खेळ बरोबर. आता चला पाहूया या ठिकाणी मून दिसतोय चंद्र दिसतोय आणि ही मुलं खेळत आहेत. पहा आता काय म्हणतात एकमेकांना. गर्ल्स अँड बॉईज कम आउट टू प्ले. मुलांनो आणि मुलींनो चला खेळायला बाहेर या. द मून डज शाईन ॲज ब्राईट ॲज डे. चंद्र सुद्धा चमकतोय कसा चमकतोय ॲज ब्राईट. ब्राईट म्हणजे तेजस्वी. दिवसा जसं उजेड असतो तसं रात्री चांदण्याचा चंद्र इतका तेजस्वी आहे की दिवसासारखा उजेड आता रात्री सुद्धा पडलेला आहे. लीव युअर सपर अँड लीव युअर स्लीप. पहा सपर म्हणजे रात्रीचं जेवण की ज्याला आपण डिनर म्हणतो. तुमचं रात्रीचं जेवण राहू द्या स्लीप तुमची झोप राहू द्या अँड कम विथ युअर प्ले फेलोज इन टू द स्ट्रीट. प्ले फेलो म्हणजे सवंगडी. प्ले फेलोज म्हणजे खेळासोबत खेळामध्ये इतर असणारे गडी त्याला प्ले फेलोज म्हणतात. खेळगडी किंवा सवंगडी म्हणू शकतो आपण. आणि तुमच्या खेळगाड्यांना घेऊन कुठे या इन टू द स्ट्रीट. स्ट्रीट म्हणजे रस्ता. तुमच्या खेळगाड्यांना घेऊन रस्त्यात या रस्त्यावर या. कम विथ अ हुप. हुप म्हणजे आनंदाने आरोळी देणे आनंदाने आरोळ्या देत या. कम विथ अ कॉल. कॉल म्हणजे हका मारणे एकमेकांना हका मारत या. कम विथ अ गुड विल ऑर कम नॉट एट ऑल. यायचं असेल तर सद्भावनेने या चांगल्या भावनेने या ऑर कम नॉट एट ऑल नाहीतर अजिबात येऊ नका. अशी ही प्ले बाय नाईट आणि प्ले बाय डे आपण ही पोएम पाहिलेली आहे. थँक्यू.